व्यासपीठावरील अध्यक्ष आमचे प्रभाकरजी भोगले, ललित साहेब आणि आता गेलेले महापौर आणि आमचे कुलगुरू, पहिल्यांदाच माझ्या आयुष्यातली अशी वेळ असा की मुंबईचे महापौर पहिल्यांदा मालवणीत बोलले आणि ललित बंधूंनी जी निवड केली कुलगुरूंची ती अतिशय योग्य निवड केली. कारण आमचे कुलगुरू आमच्या भाषेतून मालवणीतून बोलून गेले ना, अक्षरशः गुरुजीसारखे बोलून गेले. खूप बरं वाटला की आता मला मगाचपासून काय झालं की बघा ललित सांगत गेल्यापासून आता जायचं 10 मिनिटं बोलायचं, 10 मिनिटात बोलायचं म्हणजे वॉर्निंग दिलेली आहे. आणि त्यांची आज्ञा पाळूकच होईल. आणि त्यांनी हे सगळं आयोजन केलेली असा की गेली 6 वर्ष ललित बंधू जे काय करतात ना त्याला खरोखर तोड नाही. खऱ्या अर्थाने आम्ही की लाखो करोडो मालवणी असावं, पण हे 2 ललित बंधू मालवणी भाषा पुढे जाऊसाठी जास्त हलवणूक आहे हो काय असं काय करतात. तर की जो काय प्रयत्न करताय पुस्तक लिहिण्यापासून ते आतापर्यंत त्यांचे मी आभार खूप खूप मानतोय. आणि एक अत्यंत महत्त्वाची गोष्ट अशी असा की आपल्या लक्षात गेली नसाल की जगातील विश्वातील ही पहिली बोली भाषा मालवणी अशी असा ज्या भाषेतल्या नाटकाचे 5400 प्रयोग झाले. त्या नाटकाचं नाव आहे वस्त्र. त्या नाटकाचा लेखक आहे गंगाराम गवाणकर आणि निर्माते मच्छिंद्र कांबळी आणि माझी निर्माते गिरणी कामगार होते मनोहर नरे. कुठेही जगाच्या पाठीवर अशी भजी झाली आहे ज्या भाषेतल्या नाटकाचे 5 किंवा काढून कसे 5400 प्रयोग झाले आहे. तो आपला अभिमान वाटतोय. जोरदार टाळ्या वाजवा. आणि कसा झाला तुमका सांगते की माका टाईम कमी असं कारण माहिती आहे सगळ्यांना घाम येता भूक लागलेली असा वारं पण येणार नाही. पण काय झालं की मी नाईट हायस्कूलला शिकलो, फुटपाथवर होतो आणि माझ्या भाषेने मला आता इथपर्यंत आणण्यासाठी काय काय दिल्यानंतर ते थोडक्यात मी सांगते 10 मिनिटाचा बुरकुचा माका. असं झालं की मी 11वी पर्यंत तेव्हाची जुनी 11वी जरा गडबड करून का प्लीज जरा ऐका. माझी संबंधांच्या बोलते गंगाराम गवाणकर. तर 11वी पर्यंत फुटपाथवर राहून मी नाईट हायस्कूलमध्ये शिक्षण पुरा केलंय. म्हणजे 11वीच्या परीक्षेत मी हॉलमध्ये गेले. एल.पी. स्टेट टेक्निकल कॉलेजला माझा नंबर लागलो होतो आणि माझं बाकड्यावर मागा बसले पहिल्यांदाच वेळ मिळाली असती आणि सोबत खिडकीजवळ बाकडा होता. आणि काय झाला होता 1959 पासून ते 1961 पर्यंत मला तंबाखू खाऊची सवय लागली होती. माझा वर्गमित्र तो उद्धव भोसले त्याने मला बाबतीत केलं तंबाखूचा. म्हणजे काय की जास्त जागूचा असात, वाचूचा असात, लिहूचा असात तर तंबाखू खाऊ शिक म्हणून तंबाखू खाऊ शिकले. आणि काय प्रॉब्लेम असं झालं होतो तंबाखू खाल्याशिवाय लिहूक पण नाही आणि वाचूक पण नाही अशी म्हणजे व्यसन लागलं होतं ते. 11वीच्या बाकड्यावर जेव्हा मी बसलोय आणि उत्तर पत्रिका माझ्या हातावर पडली तेव्हा मी खिशात हात घातलंय आणि सुपरवायझर आला. त्याला वाटला ही कॉपीचा काहीतरी प्रॉब्लेम काहीतरी गडबड दिसतात. मला उठून उभा केला. मला काय मी म्हटलं आता कसं माहिती ज्या ज्या वेळेस दुःख होते माणूस संकटात येतो दुःखात असतो तो आपल्या मातृभाषेत बोलतो, बोलीभाषेत बोलतो. तो पटकन बोले मुंबईत 1961ची गोष्ट आहे एप्रिल महिन्यातली. सर म्हटलं काय असा पण तू मालवणी असत. बोल होय मी मालवणी असेल जरा बाहेर ये. त्या का मला बाहेर नेलं म्हणजे काय आहे तर म्हटलं काय झालं असं की गेली 3 वर्षांना मी तंबाखू खायची सवय लागलेली असा आणि तंबाखू खाल्ल्याशिवाय मग लिहूक पण नाही आणि वाचूक पण नाही. आता पण तुझ्या खिशात काय ते काढली ती पुढी काढू नको. वर्तमानपत्राच्या पेपरामध्ये तंबाखू बांधलेलो होतो. ह्या काय असा म्हटलं तंबाखू असा. तो म्हटलं तुझ्याकडे चुनो असा मा. म्हटलं किती आहे. तो पण नंतर कळलं की हा मालवणी माणूस आहे. सुपरवायझर किती आहे. माका पण तंबाखू खाऊची सवय झाली पण माझ्याकडे चुनो नाही. मग त्यांनी माका काय सांगू सा दोघांसाठी मळ आणि उद्यापासून ही तंबाखूची भाडगी कागदातून तू आडू नको. मी तुका तंबाखू म्हणून दे नंतर पेपर देऊ सुरुवात कर. तुला खरा वाटूच नाही माझ्या मालवणी बोली भाषेत म्हणजे मला तंबाखूचा व्यसन लागला होता. परंतु मालवणीवर एका बोली भाषेचा मालवणी भाषेचा माणूस मिळालो त्याला तंबाखूचा व्यसन ना कधी कधी आयुष्यात व्यसन सुद्धा उपयोगी पडतात. चांगली माणसं मिळतं लोकांचा अनुभव असतो. हा एक प्रकार झाला. नंतर माझा ड्रॉइंग चांगला होता तर म्हटलं कुठे करावं. म्हटलं जे स्कूल ऑफ आर्टमध्ये आपण ॲडमिशन घेऊता. आणि जे स्कूल ऑफ आर्टमध्ये जेव्हा ॲडमिशन मी घेऊ गेलोय तेव्हा तिकडे त्या 1962ची गोष्ट आहे. मी 11वी पास झालोय 1961ला.
आणि थैसर जेव्हा गेले तो माहोल बघितला. इथे वायरकर बसले, तेजस कुलाबाटचे फार मोठे चित्रकार बसले. तर थैसर जेव्हा गेले तर जो माहोल बघितला की ही इतकी देखणी माणसं आयुष्यात मी कधी बघू ना. मी फुटपाथ राहत होतो, देखण्या मुली, देखणे विद्यार्थी सगळे. आपलं हैसर काय नंबर लागूच नाही. थै जेव्हा गेले तेव्हा कॅन्टीनच्या ते बाहेर असे दोन माणसा तंबाखू म्हणतात, परत तंबाखू म्हणता बोलत होते. शिपाई ते वायरी कारण का माहिती शिपाई बोलत. मग तुझ्याकडे भाजी, लंच टाइमचा टाइम होतो, बोल तुझ्याकडे काय असा. तर आज भाजी म्हणजे जोडायच्या काय जळली म्हणजे रोजची भेंड्याची भाजी, भोपळ्याची भाजी असतली. पण तुझ्याकडे काय दुसरं काय विचारलं. आज ना माझ्या बायकोन मला जवळोनी भाकरी आहे नाचण्याची. मग ते आलटू म्हणून करूया. माझ्या डोक्यात कल्पना की आशिया खंडातलं 1 नंबरचं कला महाविद्यालय, थैसर जर दोन माणसं मालवणीत बोलत असतील तर आपण त्या बोलू नये. मग त्यांच्यासमोर मी मालवणी बोलत, तुम्ही मालवणी असा नाही. आता हे मग सिंधुदुर्ग चाललेला असा. तर सिंधुदुर्ग मी राधापूरचा असतो, त्यामुळे मला रत्नागिरीचा अभिमान असा, मालवणी भाषेचा अभिमान असा. तर ते म्हणत तुम्ही मालवणी होय खायचे असा. मी म्हणजे राधापूरचा वायंगण येतो. तर म्हणजे तू हे कशा गेलं. माझा हुलिया बघून तो म्हणाला, बाकीचे सगळे टकाटक सगळे होते. तर कसं म्हणजे ॲडमिशनसाठी बरं ह्या बघ काय 10,000 विद्यार्थी असं 1,050च घेतले. म्हटलं कसं करणार. तर एक काम कर, हैसर ना ड्रॉइंग हो बोला इंटरमिजिएट पास झालेलो असे मी. तर हैसर नाही इंटरव्ह्यू दामू केंकरे म्हणजे विजय केंकरेचे वडील फार मोठे दिग्दर्शक होते. ते इंटरव्ह्यू ते असतले, तुझं ड्रॉइंग चांगली असतली, हैसर गेलं म्हणजे असणार. पण इंटरव्ह्यू तू ना जरा मालवणी बोलतोस, होय बोलतले. मग नाटकात काम करतोस का. होय करतोय. मग मी 10-12 नाटकांची नावं लिहू फॉर्मवर आणि 10-12 नाटकं लिहिली. आणि मग त्याच्यात प्रॅक्टिकलमध्ये मी पास झालो. आणि जेव्हा इंटरव्ह्यूला केंग्रेसावर गेलं तर केंग्रेसला तंबाखू खायचे, पुन्हा तंबाखूचा विषय आला. तर केंकरेने डायरेक्ट मला विषय वाईर करायला माहिती आहे. केंकरेसाठी तोंडात लाल बुंद माणूस असा. ह्या नाटकात तू काम केलेस का. बोल हो. म्हणून दाखव. बाळकोरडच्या ह्याच्यामध्ये वेगळं असं काम केलं होतं म्हणून दाखवलं. आणि ते मालवणी बोलल्यामुळे त्या 2 रुपयाच्या वसिल्याने मी जे स्कूल ऑफ आर्टमध्ये ॲडमिशन घेतलं. तिसरी गोष्ट टायमातून काळजी करू नका तुम्ही. टाईम माझ्या हातातच आहे. माझी अध्यक्ष असं म्हणजे अध्यक्ष असेल. तिसऱ्या टायमात काय झालं, जेव्हा जेजेला गेलो तेव्हा मी पहिल्याच फटक्यामध्ये मला केंद्र नाटकामध्ये एकांकीमध्ये काम झालं. तेंडुलकरांची एकांकी होती. आणि झालं काय, लाईफ स्टडीला आम्हाला तिरोडकर सर होते. म्हणजे त्यांचं वैशिष्ट्य असं होतं की फळ्यावर जर चॉकने असा गोल मारल्यामध्ये टिंब मारला तर कंपास पेटीला कोण इतकं कमांड होतं त्यांचा. ते सर लाईफ स्टडीला. तर ते काय होतं, मी जेव्हा रिप्रेझेंटेटिव्ह झालो तेव्हा हजेरला नंबर 1 नंबर 2 आणि एक गुंदरुगिरी नावाची अशी मी मुलगी देखणी मुलगी बघितली नाही. अशी देखणी मुलगी होती. सगळे मरायचे तिच्यावर कॉलेज. मी त्यातल्या होतो. आणि मग ती मी जेव्हा प्रेझेंटी लावताना यायची म्हणायची की बघा सगळं प्रेझेंटी झाली की ती माझ्या टेबलावर यायची, डेस्कवर यायची आणि बघायची बरोबर हजेर म्हणजे ए किंवा पी लिहिलायची नाही. मी वैतागत होतो. म्हणजे ही रोज काय येऊन बघतात त्या. मी सरांना म्हटलं सर मला ही मुलगी रोज हे रेडानी बोलतो देखणी पोरगी अहो ती कॉलेज क्वीन आहे म्हणे. तुझी आणि तुला बरं वाटत ना. बरं वाटतं हो पण रोज काय बघू म्हटलं काय काय. तर म्हणे सरांनी असा मी मराठीत बोललो सरांची बरं असं काय करते म्हणे काय असा ती का किती दिवस गेले ते मोजतात. अरे म्हटलं आशिया खंडात एका या कॉलेजमधला एक प्राध्यापक माझ्याशी मालवणीत बोलतोय. मग मला कळाले की म्हटलं काहीतरी मालवणीत करू काय. आणि 1962 साली केंकरे सरांकडे मी मला वाटलं नट म्हणून माझी वर्णी लागणार नाही म्हणून आज काय नाटक होऊचा नाही हे एकांकिका लिहून पहिल्यांदा 1962 आज काय नाटक होऊचा नाही एकांकिका लिहून त्याचा पुढे जन्म वस्त्र म्हणून झाला जो 5,400 लंडन पण त्याचा उगम झाला तो जे स्कूल ऑफ आर्टमध्ये 1962 साली झाला. कारण काय माझी मालवणी भाषेत मला माणसं म्हणाले केंद्र साहेब म्हणाले. आणि मग आता थोडंसं लंडनचा प्रवास सांगायला पाहिजे. आणि जेव्हा मी इमानात बसलो फुटाफुटामध्ये हा कोट माझी आता माझी नाट्य संमेलनात तेव्हाच होतं. म्हणतं आज का घालून नाही माझी नाट्य संमेलनात मालवणीचं म्हणून आज घालतं घाम घेतो तरी घालतंय. तर
जेव्हा आम्ही विमानात बसलो मच्छिंद्र कानू येऊन गेलो 1984 साली, म्हणजे 56 साली एक गंमत समजा आयुष्यातली काय टर्निंग पॉईंट आयुष्यातला काय असतो. 1956 साली विमानतळावर ठाणे रोजावर बाल मजूर म्हणून मी काम करतो. ऐका मुद्दा मग, 1956 साली ठाणे रोजावर महिलांमध्ये 12 रोजावर ठाणे रोजावर मी काम करतो. आणि 1984 साली त्याच विमानतळावर माझं मालवणी नाटक घेऊन मी लंडनला मच्छिंद्र कांबळेच्या त्यामुळे. आणि जेव्हा विमानात आम्ही मालवणी बसलो तेव्हा पट्टे बाजूची येळ दिली आणि मग हवाई सुंदर्या ज्या होत्या त्या सगळ्यांना पट्ट्या बांधायला मत करतो. आता पट्टा बांधायची ती साधी सोपी कृती असते हो. खूप लोक आपल्या इथं मालवणी माणसं म्हणून जात आहे तर ते पटापट करते. आणि ज्यांनी मग ज्यांना बांधायला जमत नव्हतं पट्टा कमरेला त्याला हवाई सुंदर्या पट्टा बांधायला मदत करीत होत्या. आता मालवणी माणसं हे जेव्हा पट्टा न बांधलेल्या कलावंत का कळला तेव्हा त्याने कमरेत बांधलेले पट्टे सोडून टाकले. काय मालवणी माणसाची काय कल्पना काय बापा. एवढ्या हवाई म्हणजे सिंगापूर एअरलाइन्स मध्ये म्हणजे एक हवाई सुंदर्या म्हणजे कमरेत पटून लांबून का होईना कमरे हात पे लागतो हवाई सुंदर्या मालवणी माणसंच करू शकतात. आणि मग ते पट्टा बांधत आम्ही जेव्हा आमच्या मोंडकरबाई जेव्हा याच्यामध्ये काम करतात द्रौपदी कपूरचे म्हणजे 100 पोटाचे वर वजन होतं त्यांचं. तर त्याची तिच्याकडे हवाई सुंदरी येली छान होतं बघी छान आहे मॅडम ती काय कळणार आहे. बाजूला संजीवनी जाधव आमची मंजुळा बसली होती. पण आता बघा सिंगापूर एअरलाइन्सचं विमान त्याच्या सगळ्या देखण्या हवाई सुंदर्या 101. तर ते का मोंडकरबाई समजा दात इतकून मुडक्या काय विचारता या मुडक्या हवाई सुंदरीला. तर मंजुळाबाईने म्हणजे दंदोबाईने ट्रान्सलेशन करून दिले. अहो तुमचे कमरेत पट्टो बाजू मदत करू काय असा आता विचारताय. पण त्याच्या तोंडावर शिरा घाल. अगो या खुर्चीत मी इतका गत बसलेला असेल विमान जरी उलटा पलटा झाला तर मी काय काय तुम्ही पडून जाईल नाही. मालवणीचा कचका काय असतो तो बघा. आणि मग शेवटी आम्ही शेवटचा एक पंच आहे तो सांगतो सांगतो. आता मालवणी माणसाला एक मालवणी माणूस सवय असतात लय काही जायत ना तो म्हणजे 1 दिवस 2 दिवस 15 दिवस जाय थैसर जाताना तो आपला स्टॉक ओला किंवा सुका बरोबर घेऊन जाणार. तुम्ही समजून जावा काय असतात का. ते मोंडकरबाई ना पान खाऊची सवय होती. तर तिने 22 दिवस लंडनला होतो. 22 दिवस पूर्वी पान सुपारी तंबाखू काठ माती धोंडे ज्या काय लागतात सगळा बरोबर घेतल्या होत्या. हॉल सापडा नाही. मग मोंडकरबाईंनी काय केले एक हॉल हे होतं बिल्डिंग होती त्याच्या पायरीवर बसले शिरा पडवते हालावर मी बा हैसरून बसते. म्हणून तिने काय केलं आता पहिल्यांदा हॉलची आणून लढीत आणू ऐका सांगतोय पुढच्या वर्षी जेव्हा 7व्या संमेलन होता ना ऐका म्हणजे आजची परिस्थिती बघते मालवणीवर भाषण रविवार सकाळ असून तिकट चुकट असताना सुद्धा घरात एवढी माणसं घसाखत भरलेली असत. पुढचा माणूस समेल असताना मी सांगते आता मालवणी माणसं काही गरीब नाही असतो सगळ्याकडे करोडो लाखोपती आहेत सगळे. तुम्ही सगळ्याकडे एक आव्हान असं करा घरटी 10 रुपये दिल्या मला लाखो रुपये जमतील व. आणि आता तुम्हाला या विस्फोटात 5व्या संमेलन म्हणून सांगताय 10,000 11,101 रुपये पहिलं मी वर्गणी देते. हैसून सुरुवात करा. आणि तोले जन्म हॉल बघा केळी पाहिजे सूप पाहिजे रवळी पाहिजे गेटवर सगळी फणस पाहिजे असं काही छकाचक सभा बारको आपल्याला परवडलं नाही मग म्हणून मालवणी माणसा होतो म्हणून. ओके मी पुढे बोलते. तर मोंडकरबाई बसलीच आहे आणि म्हणजे काय त्यात सांगते ह्या बघा असं गच बसली तो असा नाही तो चांगला हवेशीर हॉल पाहिजे मस्त पाहिजे. आणि मी तुमका होईल ती मदत मी करतो कारण तुम्ही लय करतात मालवणीकडे म्हणून. आणि मालवणी माणसाला मला भरपूर दिले ना असं अध्यक्षापर्यंत. तर मूळचा मुद्दा की मोंडकरबाई त्या हॉल बसली आणि तिने पान काढला तंबाखू काढला. आणि ते ब्रिटिश म्हणजे लंडनला कसं आहे तुम्ही जर कसपट जर ते राष्ट्रीय गुन्हा आहे कचरा करणं म्हणजे. आणि ब्रिटिश गोरा नाही तिथे उभा होता. मोंडकरबाईने काय केलं
पान काढला, तंबाखू काढला, शिरा काढला. मालवणी माणसाची बायकांची स्पेशालिटी आहे ती पान बनवची. आणि ती बनवते तू ब्रिटिश ही बाई काय करते. आणि मोठं पान बनवून तोंडात टाकलं, रवण केला चांगला 2-3 मिनिट आणि थुंकली ती लाल भडक थुंकली. ते हिरवं पान होतं ते तंबाखू काय पिलं तो बिडी. इट इज व्हेरी इंटरेस्टिंग. इटिंग ग्रीन अँड स्पिटिंग रेड, व्हॉट इज दिस. ही हिरव्या खाऊन खाऊन लाल कसा काय थुंकली. त्याला वाटते जादूबुद्धी केली की बाईने. मग मुंडकर बाईचा धीर जपला. मग मुंडकर विचारते तुका व्हायामा. ब्रिटिश मालवणीमध्ये उचलतं, मालवणीमध्ये तुका व्हायामा. पण येस येस आय वॉन्ट. आणि मग त्या ब्रिटिश नागरिकाला मुंडकरबाईने पान बोलून दिलं. ते चॉकलेट खाणारी माणसं, कॅडबरी खाणारी माणसं, त्यांना ते पान तगडाची सवय नाही ना. आणि तो रवण का कसावरचा तगडा लागला पान. इटलंच नाही मेला स्पीट. त्याला काय जम नाही ना. मग रवण करून कसावाचा, कारण काठ होता, चुना होता, थुंकला. तोही लाल भडक थुंकला. इंटरेस्टिंग. आय वॉज स्पिटिंग रेड. त्यावर मुंडकरबाईंनी कॉमेंट्स केली ना, टिळक आगरकरांना अभिमान वाटावा अशी होती. बघणार या ह्या ब्रिटिशांनी 150 वर्ष आमच्या भूमीवर राज्य केले. आमचे बरोबर थुकान गेले. मी काय केलंय, मी पण थुकले त्याला पण थुकूक लावलं. ही मालवणी माणसाची स्पेशालिटी आहे. जय टाके थुकतील तर थुकून पण काहीतरी राज्य निर्माण करतील. आश्वासन देत आहे पुढच्या वर्षी टोले जंग फावल करा. 11,101 रुपये माझ्यापासून कधी पण घेऊन जावा. एवढा बोलते संबंध. धन्यवाद.